शहरातील पीपल्स बँकेसमोरून शाईन मोटरसायकल चोरी प्रकरणी सीसीटीव्ही फुटेजवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर 24 तासात शहर पोलिसांनी मध्य प्रदेशातील 2 संशयितांना ताब्यात घेत अटक केली. आज शिरपूर सत्र न्यायालयाने हजर केले असता त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. संशयितांनी चोरीची माहिती दिली असून त्यांच्याकडून इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. शहरातील पीपल्स बँकेत कामानिमित्त गेलेल्या झेंडे अंजन येथील युवकाची विना नंबरची होंडा शाईन मोटरसायकल 10 जून रोजी दुपारी बँकेसमोरून चोरीस गेली होती. शोध घेऊनही मोटरसायकल मिळून आली नसल्याने 21 जून रोजी दुपारी शहर पोलीस ठाण्यात चंदन बिलारसिंग पावरा राहणार झेंडे अंजन यांनी तक्रार दाखल केली होती. तक्रार दाखल झाल्यानंतर शहर पोलिसांनी बँक परिसरातील सीसीटीव्ही फुटेजवरून 2 संशयितांना 24 तासाच्या आत ताब्यात घेत 22 जून रोजी मध्यरात्रीच अटक केली. त्यात कुंवरसिंग फकीरिया आर्य व नवीन करमसिंग कणोजे दोघीही राहणार हर्षनगर बडगाव तालुका सेंदवा जिल्हा बडवानी यांना अटक करण्यात आली. त्यांनी पीपल्स बँक समोरून शाईन मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. आज 22 जून रोजी शहर पोलिसांनी शिरपूर येथील सत्र न्यायालयात हजर केले असता संशयितांकडून मोटरसायकल व अधिक माहिती मिळण्याची शक्यता असल्याने न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश फड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल पंकज पाटील व डीबी पथकातील पोलीस कर्मचारी यांनी अथक प्रयत्न करीत गुन्हा उघडकीस आणला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस कॉन्स्टेबल पंकज पाटील हे करीत आहेत. माझा खानदेश, न्यूज ब्युरो, शिरपूर.